मी पुन्हा एकदा सांगतो, एका उच्च विद्याविभूषित स्त्रीला शहर विकासाचे स्वप्न सांगताना शहरवासीय आणि त्यांच्यात तुम्ही तुमची घाणेरडी राजकीय वृत्ती आणू नका. एका लेकीचा अपमान हा जो एका नगरपालिकेच्या राजकारणासाठी करताय तो आमदार दीपक केसरकर यांना तरी मान्य आहे का? उदय सामंतांची याच्यावर डोळे जगाय का? या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांना जरा तरी कल्पना आहे का? अर्थातच नसेल. कारण त्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अशी ओळख असलेला नेता आपल्या पक्षात अशा वाचाळवीरांची आणि विकासाचं कोणतंही विजन नसल्याची विधानं सहनही करणार नाही. या निवडणुकीत सर्वसामान्य सावंतवाडीकरांनी आपला निर्णय बदलला आणि तुमची भाकरी परतवली तर त्यावेळी निवडणुकीच्या बदललेल्या निकालाला कारणीभूत फक्त तुम्हीच असाल हे आजच मला ठाम करून